आणि तुम्ही पर आराम नवे पर बनी जोर की हमारा महीना हम गेलगरन परत जोर हुई ना कोरक नवे म्हण केल्लींती पै तुम्ही पळेल नवे हम गेलगरची अवस्था हो एक सुरेंद्र वर्षಕ್ಕೆ की 2 वेळा येता 2-3 महिने हुಡುಗ असतवन घेऊ तशी भात देऊन वाटता त्या दुःख दुखून विसरनो चिके समजत म्हणताना वापस प्रत्यक्ष दत्ता तुमका किती जन कमगेल सुरेंद्र गुर्तू ना दिसता नवे हा अप्रूप येता अशी बात दिवचक म्हणून येता हा पंत मात्र मಕ್ಕನಿ ಹಂಕ ಕಸ್ಸಂದಲ್ಲಿ की ಕೋಪು ಬೇಜಾರು ದುಃಖ ಪೂರ ಒಟ್ಟು ಧಾವನು दोघांनी तक समा सवले सोनूच बाहेर घालतका आणि सध्या येश ना तो सौची सवले मागीर मात्र भारी बेजार दल्ले कितले म्हणाले तो मिगेल पूत नवे दलरी नेकी पण भारी बेजार दिसता कोप येता चूकी कोण केलरी चूकी नवे पूत दलरीते दुसर दलरीते ध्यान मने सौताना बडून घलका म्हण दिसता सिल्मका हातान खैदवर रिपा कुडक की राकडा काप के असिल दलरी सम बडून घालतसिल की म्हण हावे पुण्यंत कसने नासिले तशी बाहेर पेटेल तका तशी रावनो घरान सगळांक एक नमने बेजारू आमगेल सुरेंद्र सांद दुकुनो अशींची कामा चोरू काम याना म्हणणे पूरा काम गोतस बुंदी उंड करतसिल अज्जी कैमा कुडगासस तज रुचि जिब्बेंतस म्हणियत तितले रुचि दान करतसिल जाणे बुंदी उंड कोण दवरले म्हणारी गड भीतर खर्चून तसिल बुंदी उंडे खतिरीची आमगेल होटला येतसिलिंती तितले लाय करतसिल मात्र काम अभ्यास करो कदल आमको पुरपुर दावनतसिल हिंगेल्लो हंगेल्लो एक काम कर कमणारी आमगेल दुड्डी खर्चू का बुद्धीवरे खर्चू का असिले हे प्रौढ घासकोन घेतले रे पट्टा उज्जेता नी हातान तू जीवन वाईट कोण घेवची नवे हा वसिलें पुरा बुद्धिवाद सांगता दलन मिगेल पुस्तक समा वाटते हडचे दायनी मो म्हण बेजार मक्का तशी दाव नमगे ते हॅपंता ಒಟ್ಟು एक परब ಕೊರ್ಕನವೇ म्हण केल्लींती कोणाकय एक खुशी ना हावंते 2-3 दिवस निद्दनू असिली मक्का कोणाला गुल्लोची नका खाऊची नका जेवची नका इतले बेजारू हंकय मस्त बेजार दल्ला अंदलरी दाखोवन घेनाती कितले म्हणारी दल मनीस तशीत नवे दुःख मनान तू दवन घेताती दुसऱ्याला सांगून घेनाती होटला वत्तसेती हमगेल महिना तकय भारी बेजारूची त्याला कसं करचे काम करकतीत नवे काली बापू सोपूत देवस्थान वचून जन्वेनी घांगे नाही लिंती आमगेल सुरेखन शवय पायसनी केलेले शवय करत मळली हावंच नक्क मळले शवय करत वैती पाप पिळचक मक्कंतू ताकत नासिले आणि चरडुवंग दम्मय मर्का नक्क गोमळले दलरीती कमन्ने तडवनी पाप हे चक्कुले चरी शवय आचेत शावाचे कसं की मत्ते कवचना तुलोचक तंतु पिन्नो एक बत्ती होतशी ಒಟ್ಟೆ ಕ್ಷಮೆ म्हण केली ಒಟ್ಟची कोरका नवे चेडू असेल घर म्हण कोरका केल मगे एक थोडे खाऊचे दलरी पोरू पल्ला वरस्पर केल तितले खुशी ना उंदू वरमालक्ष्मी काही तशीची हाव गेलेली ना सुरेख पाप जेवणा वेळा रोचून एक मुष्टी जेवण आईली ती काही भारी बेजारू कसं करचे हा पण त्या देवस्थाना गेलेल व्हिडिओ करका तुमका निपरा शेअर करका म्हण मस्त लेकिल हावे आम्ही लेकिल पुरा दत्तवे सुरेखा अम्मा कसं इतले बेचारस बेचार दायनशी असतवे म्हणता थोडे दिवस तांका सनेची उलचा वचू नकती वही गो अम्माक मस्त बेजार दत्ता आणि बेजार कोण घेतला गो दलर दाखवून घे ना तितलेंची थोडे दिसो अम्मा लगी आस अम्मा सोन ह्याकडे वचू नका हा चढ दोन महिने लोटू असे कसं नाही पण उलय तर आपचे एक पण तांक मिगेल वेर कोप येता दलरी हा सोनशी उल्लोचे आजी तन्नीची गायन लगी तुळसी लगी उल्लन या वस म्हणून पेटैलिंती मग कनेक बेजार कसा गोतस्वे मिगेल दुवेले भारी बेजारू लक्करी हंगे तीन चूडी पूजून वचका असो येऊचे दायनतिका भारी कष्टस तिगेल घरांतो ना म्हण हावा एक पोस्टर चूडी पेटन दिवच्या काही दायनवे प्रति वर्ष
चुक्का नशी भावाक राखी आणि म्हाका चुडी पेटयतसिले अवुंದು तिगेल पत्तो नाबा हे चरडुवांक होड करतदळ मात्र आनम्मा मागिरी ತಂಗಲೇಚೆ ಸಂಸಾರ ಮುಂದತ್ತರಿ ಅನ್ನಲ ಅಮ್ಮಲ ಹುಡುಕಸು ಅಸನಕಿ ಮುಣು ಓ ಪಟ್ಟಿ ನೀಕು ಸುರೇಖ ಅಕ್ಕನ ಯಾಪಂತ ರಾಕಿ ಪೆಟ್ಟಿಲ್ಲೇನಾ ನವೆ ತಕ್ಕ ಕಾರಣಸ್ ಮಂಟ ಆತುಂಕೋ ಕೂರ್ ಸಂತ ಅತ್ತ ಮಂಗೆಲೆದ್ರ ನಕ್ಕ ಈ ಫೋನಿ ಕೊಚ್ಚದಾಯನ ವೆತಿಕ ಹಾ ಇತ್ತೆ ಒಚ್ಚು ಮಂಗೆಲ ಉಳ್ಳಯತಿ ಚಿಕ್ಕಿ ಸಮಾಧಾನ ಕರತಿ ಹೊನ್ನೆ ಫೋನ್ ಕೆಲ್ಲರ ಕಷ್ಟ कसले कशुल्ला इतको त्या पुरा विषय तुमका सांगता आता वचते महिंगेला गुल्ले चूರು समाधान करते आईली हंग पण्णादवरला हवे पण्ण गलतनी येता वचती हो अम्मा बसल्या गो खुशी इदल मका होई पुता कितले दिस म्हणितनु अशे आजी उठून बशी आमन दिसले रे आईली हंगा आणि तू एकलो इला तुका लहान खाई अन्न काही तुगल म्हणके मस्त बेजार गो अम्मा मागिरी हावें चन्नक मर्तप मम्मा ते पेटयले उलन यो म्हणून हो होई रे चांग काम केल तुवे पाप तुगल अन्न काही मस्त बेजारू आणि हा आणि काय ना गो अम्मा आजी व्यार कसने नासिले पावस इले खाणे ಪುರ ಖರ್ಚೆಲೆಲೆ ತಷ್ಟವನು ಬಾಗಿಲ್ಗಾನ ಇಲ್ಲಿ ನಿಂತ್ಕೋ ಆನು ಮರ್ತಪ್ ಮಮ್ಮತೆ ಚಮಕಲು ಹಾ ವರ್ಷ ಇಲ್ಗೋ ಅಮ್ಮ आणि तू आता राम नाही गो हा आताची कॅडना रे पुता एक 4 दिवस हे प्रमामुली नाही रे तुका लंडन येऊचे घरान पुरा गलाट करचे मागिरी हावे दुःख बघचे हे प्रमामुली नाही रे कसं करचे होई गो अम्मा अशीच जाऊचे आमक सगळ्यांक काही बेजार गो अण्णा हातान तू जीवन वाईट कोण घेतच नाही गो कसं करचे पुता तो प्रत्येक कमी कारण म्हणता पिवची सीच्या कमी वे कारण ता करत करोच कशी सांग असरे देव आदने फाय तका चांग बुद्धी दित्तलो दिवो म्हणो लेकून तर अक्षरे पुता हा तू हे मनस्थिती कैले नाही गो मा समाधान दल मका कसने करचे जाय ना गो मा एक नमने असतं ती आम समकुरदात की प्रयत्न करचे दయ్య ना म्हणाल तिथनं सोन सोडकदत गो मा कसने करचे जाय ना तगेल विषय सोडी महिनाता वन्मलन तुक राखी दव पेटेले रे ना गो मा राखी पेटेनी पोस्टाचे नी कसन प्रॉब्लेम की गो केलो पण वेळ दत्ता कसन म्हणो कळना मारया तिक्कंतू औसु लुडकसू याना की म्हणो माई वन्मल हनेल काम कितलं असतं म्हण तुम गोतच नव्हे काम कितले असले री चूडी पेटनशी असं नासिले ह्या पण कसं दलती का म्हणो भावाक राखीनी औसुक भाऊजे का चूडी पेटची गेले क्रम नाही गो ह्या पण पडे आणि केपत्तना सुत्ता पुन्हा दोन दिसतल मो ಹೊನ್ನೆನ ಪೆಟ್ಟ ನಷ್ಟ ಪೂರ ಕೊಣ ಗೊತ್ತು ಹಾ ವೈಗೋಮ್ಮ ಏಕೆ ಪಂತ ಪೋಸ್ಟರ್ ಎತ್ತನ್ ವೇಳ್ದತ್ತ ಚಿಕ್ಕಿ ಸಮಾಧಾನ ಗ್ಯಾಗೋ तशी नाही रे महिनाता आमगेल वनमालक काही नज्जी की कसं की म्हणू मक्कीक नमने जीवन तळमळ दत्तस रे कसले म्हणू गोत ना जीवा एक नमने पुकू दत्तस रे अयो माई तश कसले लेखतात तुम्ही चांग लेखती चांग हरायची येती आऊस केदनाय चरडू चांग हरायचीत गो दलरी वनमाला लुडकस केलतेद ना मग कसे की एक नमने संकट दत्त मारायती अत्त पडलेली चूडी आणि के पेटेनी ती एक पंतैती राखी पेटेनशी असताना सिले करेक्ट टाइम पेटैतसिले हा पंतच पेटेनी मुगो इतले टेंशन कोण घेना गोमा एक फोन कोण उल्लई फोन में नक होने एक बात दत्ता कसन कामच की कसन की आता पावसाची की उणी झाला नव्हे वाटेला म्हणून हापोळोडी करचन बिझीएस की कसन की पाप नका वादी होचे नका एक 2 मिनिट औसला गुल्लो तिथले पुरसोतस नव्हे तिका राब आव फोन कोणती दबाई सीता अयो नक माय नका एक 2 दिवस वच्चो फोन कोण उल्लवे तुम्ही नक माय तू अम्मा कसले कशी सांगतो गो सुरेखा फोन करो हे 2 उत्तर उल्लोच्या काका कसने कष्ट ना बा
चढ उरले ना सांगिलाय काय येत माई फोन आणि कोडची नका तुमगेले मन समाधान ना आता पक्कने खई पुणी तुम्ही पै दलाल प्रविषयो हुन्ने संचे हुन्नेन बेजार कोण घेवचे हे प्रदाव कवे मग तिथले कळना गो सुरेखा काय कसं नाही सांगा ना चूडी इत्याक पेटे निमून निमगिता तिथलेंची नक्क माई चिक्के समाधान दव मागिरी उलेलारसै तू अशी उलेतना मग तू गेलवेरी अनुमान येतस को तू कसं की विषय गोतस का अय्यो मी गेलवेर कसं लकन मान लेखतात तुम्ही मग कसं विषय गोतसले रे तुम सांगा ना असेल बे हावा एक काम करूया माय हाव आणि हन्नी वनमाल हन्ने ते वचून येतती डाय नवे तू वनमाला ते वचवे कसं की दल्ला गोते कसं की दल्ला छे तुम्ही अशी लेखलर कशी माई नका हा वचना तुमगेल पूतू वचून येतलिंती समाधान वे हन्नी ते चमकलरी ಹೊನ್ನೇನ ಡೈರೆಕ್ಟ್ ರಾಕಿ ಬಂದವೆ ಯತ್ನವೆ म्हणो आणि कसं म्हणरी मका हे गॉइंट आणि फागिला प्रखाव का म्हणतो राशीदಲ್ಲ माई हंग मेळता दलरी तंगल गाऊनचे ते रन्नाचे फागिलानी गॉइंट भारी रुची नव्हे अशी वचन त्या प्र घेऊन येतसिले म्हणो आमगेल टेन्शन आमका हिक खाऊच राहू इथे हाव सांगचे कारण सर तू कोण घेयती अम्मा सुरेखन सांगतना म्हाका अक्कल घरा वचका म्हण दिसतेस गो अम्मा व्यार काय तितले ना गो एक राती राबून येता अक्क खुशी येत नाही गो बदल सांगते महिनाता ओस म्हण सांगदरी वचन तिला आतवत म्हणतस मुरे म्हाका कसं की हनुमान रे माई पूरा कान म्हणले कोणाकते विषय कसं नाही असले रे तुमका आज नाही फाई कोळू कळतलैत्वे चिक्की समाधान घे येते आज सध्या सगळे खुशखुशी रसते तुम्ही हनुमानले कोनो तुमगेल मने दुःख कोण येनो आम काही बेजार कोर नकते हन्नी कसं की अप्रूपायक तुमगेल दुवे ते वचका म्हणतसते वचून येऊ आणते हा दायत मारायते मकई खुशीची आमगेल महिनातन वनमाला ते वचन अशी कंच काल दलकी वचून येऊ दायत